नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. गेले 6 ते 7 दिवस बंद असलेला मठकुडा पणदूर घोडगे मार्ग अखेर खुला करण्यात आलाय. माजी जिल्हा परिषद सदस्य लॉरेन्स मान्यकर यांनी याचा पाठपुरावा केला होता. त्यानंतर तहसीलदार अमोल पाठक यांनी हा प्रश्न निकाली काढला. कोलगाव येथे वेंगुर्ला बेळगाव रस्त्यावर कोसळलेल्या झाडामुळे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचा ताफा काही काळ अडकून पडला होता. त्यानंतर स्थानिक ग्रामस्थ व कर्मचाऱ्यांच्या मदतीने हे झाड दूर करण्यात आलं, परंतु एरवी दिखाऊपणा करणाऱ्या आपत्ती व्यवस्थापनाचं नियोजन या ठिकाणी कोलमडल्याचं दिसून आलं. कर्जाचे पैसे फेडण्यासाठी रत्नागिरी येथील दोघा युवकांनी आंबोली घाटात आपल्याला अज्ञाताने लुटलं असा बनाव केला. दुपारी 3:30च्या सुमारास हा प्रकार घडल्याचं त्यांचं म्हणणं होतं. मात्र पोलिसांनी केलेल्या सखोल चौकशीत त्यांची पोलखोल झाली. टेम्पोसाठी घेतलेलं कर्ज फेडण्यासाठी हा प्रकार केल्याची कबुली त्यांनी दिली. बांधा आळवाडी येथे तेरेकोल नदीपात्रात उडी घेऊन आत्महत्या करणाऱ्या परप्रांतीय तरुणाला बांध्यातील युवकांनी बाहेर काढत पोलिसांच्या स्वाधीन केलंय. हेमंत सिंग राहणार उत्तर प्रदेश असं त्याचं नाव आहे. आर्थिक देवाणघेवाणीतून पैसे न मिळाल्याच्या नैराश्यातून त्याने हे कृत्य केल्याचं कबूल केलं. गेल्या 2 दिवस उसंत घेतलेल्या पावसानं बुधवारी पुन्हा एकदा जोरदार बॅटिंग केली. बंगसा नदीला पूर येऊन नदीनं धोक्याची पातळी ओलांडली होती. कुडाळ येथील गुलमोहर हॉटेल समोर रस्त्यावर पाणी आल्यानं वाहतूक काही काळ बंद झाली होती. तर देवगड साटमवाडी येथे आंब्याचं झाड कोसळून 4 घरांचं नुकसान झालं. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.